आदू याच्याकडून निर्धाव स्वरूपाचा चेंडू हाताळला जातोय. पहिल्या चेंडूचा चांगला समाचार घेतला जातोय आदित्य याच्याकडून. चला पुन्हा एकदा जाऊया. इथे मात्र वैभव याच्याकडून गचाळ क्षेत्ररक्षण केलं जातंय. 2 धावांसाठी स्वतःचं खातं उघडलं जातंय. चालतात चालतात. चला या 2 धावेने मयूर स्वतःचं खातं उघडलं जाते. 52 धावांचं उद्दिष्ट असे मर्यादित 24 चेंडूंमध्ये पहिल्या चेंडूचा समाचार घेत असताना निर्धाव स्वरूपाचा चेंडू आला. त्यानंतर मात्र दुसरा चेंडू हाताळत असताना 2 धावा जमा केल्या गेल्या मयूर याच्या बॅटमधून. नक्कीच हा सामना जय गणेश इलेक्ट्रिकल संघाला जिंकणं गरजेचं असेल. इथे मात्र शॉर्ट पिचला चेंडू हाताळला जातोय 4 धावांसाठी. मयूर चांगले फटके खेळतोय आपल्या संघासाठी. या 4 धावीने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 6 धावा. पुन्हा एकदा सामना करेल श्रीजा एलआयसी शिरगावच्या गोलंदाजाकडून आणि खराब गोलंदाजी केली जाते. इथे 9+4 एकूण 5 धावा दिल्या जातात या चेंडूवरती. या 5 धावेने संघाची धावसंख्या इथे दुहेरी आकड्यामध्ये जाताना दिसेल 11 धावा. खराब गोलंदाजी केली जाते आदित्य याच्याकडून. कारण गोलंदाजीचा विचार केला तर धावसंख्या नक्कीच कमी उभारली गेली. कारण गोल्डन षटकाचा विचार केला तर तुम्ही गोल्डन षटकामध्ये ताई याने 0 धावसंख्या जमा केली गेली. त्याच धावा कुठेतरी तुम्हाला महागड्या पडू शकणार आहेत. कारण त्या षटकामध्ये जर का धावा जमा केल्या गेल्या असत्या तर नक्कीच 60 ते 65 धावा देखील जमा करता आल्या असत्या मर्यादित 4 षटकांमध्ये. मात्र चांगला चेंडू हाताळला जातोय. सौरभ तिथे फेल करताना दिसेल आणि निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसेल. अजून देखील पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक असतील. धावसंख्या होताना दिसते 12 धावा. पुन्हा एकदा सामना करेल आधीच्या गोलंदाजीवरती. कारण हे दोन्ही खेळाडूंचा विचार केला तर एकाच संघामधून दोन्ही खेळाडू खेळताना दिसतात. गोपाळकृष्ण मालगुण संघाकडून नक्कीच MPLचं निमित्त ते आमने सामने खेळताना दिसत आहेत. पुन्हा एकदा सामना करेल. इथे मात्र चांगला चेंडू हाताळला गेला आदू याच्याकडून. निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. कारण 12 ते 13च्या सरासरीने इथे धावा जमा करावे लागतील जर का विजयापर्यंत पोहोचायचं असेल तर. म्हणजे 3 चौकार ठोकावे लागणार. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला मयूर याच्याकडून. 4 धावेने संघाची धावसंख्या होताना दिसेल पहिल्या षटकाखेरीस 17 धावा. इथे मात्र सूरज बोते नक्कीच आशा घेऊन असतील. कारण हा सामना जर का LIC शिरगाव जर का विजयी झाला तर मात्र सुयोग असेल. वैयक्तिक पहिलं संघाकडून दुसरं षटक घेऊन म्हणजे गोल्डन षटक घेऊन सुयोग इथं वाडी संघाकडून खेळताना दिसतो हा खेळाडू. चांगली गोलंदाजी हाताळली जाते. जर का इथे मात्र गोल्डन षटकामध्ये जर का गडी बाद करण्यामध्ये यश आलं तर मात्र इथे धावा मायनस होताना दिसतील. परंतु तगडा फलंदाज असेल समोर सचिन सांडीम सारखा. कारण ह्या फलंदाजाला इथे बाद करणं गरजेचं असेल. पहिला चेंडू हाताळते दिसेल सुयोग. इथे मात्र शॉर्ट पिचला चेंडू टाकला गेला 4 धावांसाठी. या 4 धावांनी संघाची धावसंख्या वाढेल 25 धावा. म्हणजेच 4+4 बोनस धावा या षटकामागे. या षटकाचा विचार करणं गरजेचं आहे. कारण हेच मयूर यांनी षटक हाताळताना निर्धाव स्वरूपाचं षटक हाताळलं गेलं मयूर याच्याकडून. पुन्हा एकदा सामना करेल सुयोगच्या गोलंदाजीवरती सचिन. अशा प्रकारे सामोरं राहतो बघायचं आहे. फुलटच चेंडूचा नक्कीच चांगला समाचार घेतला जाणार सचिन याच्याकडून. कारण चेंडिका मानेवाडी संघाकडून खेळताना दिसतो सलामीसाठी. आणि नक्कीच हे चेंडू चांगले हाताळले जाणार सचिन याच्याकडून. 4 धावांसाठी एकूण 8 धावा. या 8 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 33 धावांपर्यंत मजल मारली गेली आतापर्यंत. कारण नक्कीच ह्या सामन्यावरती गणेश कृपा उद्योग समूहाचा देखील निर्णय ग्राह्य असेल. कारण हा जर का जय गणेश इलेक्ट्रिकल संघ पराजित होताना दिसला तर दोन्ही संघ कमबॅक करताना दिसतील. इथे मात्र 2+2 अशा 4 धावा. संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 37 धावांपर्यंत मजल मारली गेली आतापर्यंत. अजून देखील काही चेंडू शिल्लक असतील गोल्डन षटकातील. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण स्वतःच्या फॉलोथ्रीमध्ये केलं जात आहे सुयोग याच्याकडून. नक्कीच निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय.
धावसंख्या आले 37 धावा. पुन्हा एकदा सामना करेल सुयोगच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला 2 धावांसाठी म्हणजे 4 धावा. 2 षटकाग्री संघाची धावसंख्या झाली 41 धावा. आता धावांची गरज असेल 12 चेंडू 11 धावा. 12 चेंडू 11 धावांची गरज असेल विजयासाठी. नक्कीच सूरज भुते देखील नाराज असतील, कारण हा सामना जर का LIC संघ जिंकला असता तर मात्र कमबॅक करताना दिसला असता गणेश कृपा उद्योग समूह संघ देखील, कारण तिन्ही संघ 2-2 सामने जिंकले असते. इथे मात्र 3 सामने जिंकून नक्कीच एलिमिनेटरच्या दिशेने जाताना दिसेल जय गणेश इलेक्ट्रिकल संघ. पुन्हा एकदा करण मयूरसाठी सामोरा जात असेल. गणित असेल 12 चेंडू 11 धावांचा खराब गोलंदाजी आणि फुटबॉल खेळला गेलाय 2 धावांसाठी प्लस 3 धावा या चेंडूवरती. आता गणित असेल 9 + 2 44 धावा. पुन्हा एकदा 9 चेंडू प्लस 4 एकूण 5 धावा. धावसंख्या आले 49. ते मात्र विजयाच्या दिशेने जाताना दिसतोय जय गणेश इलेक्ट्रिकल संघ. इथे मात्र बाद होताना दिसेल. पहिला धक्का बसतोय. 49 या धावसंख्येवरती अजून देखील 3 धावांची गरज असेल विजयासाठी. तीन धावांची गरज असेल विजयासाठी. येणारे चेंडू असतील 11. चांगला फटका खेळला गेला होता, तसंच चांगलं क्षेत्ररक्षण देखील केलं गेलं. साई याच्याकडून 4 धावा नक्कीच वाचवल्या गेल्यात, कारण रुपेशच्या बॅटमधून चांगला फटका आला होता. इथे मात्र चांगला फटका केला गेला आणि विजयी चौकार येताना दिसतोय रुपेशच्या बॅटमधून. आणि नक्कीच एलिमिनेटर खेळताना दिसेल जय गणेश इलेक्ट्रिकल संघ. बघूया तिसरा टॉप 4 मधील संघ आपल्याला भेटला. इथे पहिल्या संघाचा विचार केला तर गोपालकृष्ण मालगुण असेल. दुसऱ्या बाजूला असेल तन्मय स्फोट गणपती बोळे. त्यानंतर तिसरा संघ जय गणेश इलेक्ट्रिकल. चौथा फायनलिस्ट आपल्याला कोणता भेटतोय तो बघायचा आहे. रुद्र स्फोट वर्सेस जय बहिरी भुतेवाडी. चला निर्णय सांगायचा लगेच. हॅलो, चला